यावर्षी जिल्हा परिषद उर्दू शाळा जारगाव तालुका पाचोरा येथील विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय चित्रकला स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला। आंतरराष्ट्रीय स्तरावरील कला स्पर्धा मुंबई संस्थेतर्फे दरवर्षी ही स्पर्धा आयोजित केली जाते। रंग उत्सव मुंबईच्या अध्यक्षांच्या स्वाक्षरीचे आभार पत्रही शाळेला मिळाले। तसेच स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व पदक प्रदान करण्यात आले आहे। शाळेचे शिक्षक श्री सलमान सर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग घेतला, त्यामुळे सलमान सरांनाही कौतुक प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले। यासोबतच शाळेच्या मुख्याध्यापकांचेही प्रमाणपत्र मिळाले। जिल्हा परिषद उर्दू शाळा झारगावचे विद्यार्थी जिल्हा, राज्य व राष्ट्रीय स्तरावर होणाऱ्या सर्व स्पर्धांमध्ये अव्वल स्थानावर राहतील अशी आशा आहे। आमच्याकडूनही खूप खूप शुभेच्छा।